चला उंच उंच भरारी घेऊया, चला उंच उंच भरारी घेऊया, निळ्याभोर नभांगणात ढग होऊन नाचूया. कशाला फिक्र उद्याची, कशाला फिक्र उद्याची, मुक्तपणे पाऊस होऊन बरसूया. चला आनंदाने जगूया, चला आनंदाने जगूया. उंच उंच धबधब्यांवरून बिनधास्त कोसळूया, उंच उंच धबधब्यांवरून बिनधास्त कोसळूया. खळखळणाऱ्या नदीतून चिंब चिंब भिजूया. हिरव्यागार भाताच्या शेतामध्ये थोडा वेळ विसावा घेऊया. चला आनंदाने जगूया, चला आनंदाने जगूया. रंगीबेरंगी फुलपाखरू होऊन बागडूया, रंगीबेरंगी फुलपाखरू होऊन बागडूया. गर्द गर्द झाडीतून पक्षी होऊन किलबिलाट करूया. समुद्राच्या लाटांबरोबर थोडी मस्तीही करूया. चला आनंदाने जगूया, चला आनंदाने जगूया. चला या आकाशात इंद्रधनुष्य रेखाटूया, चला या आकाशात इंद्रधनुष्य रेखाटूया. इंद्रधनुष्याचे रंग घेऊन वेगवेगळ्या फुलात बसूया. फुलांचा सुवास घेऊन संपूर्ण निसर्गात दरवळूया. चला आनंदाने जगूया, चला आनंदाने जगूया. कशाला आकडेमोड वयाची, अहो कशाला आकडेमोड वयाची, एकदा तरी लहान होऊया. कशाला आकडेमोड वयाची, एकदा तरी लहान होऊया. पडूया, धडपडूया, हसूया, खेळूया, बागडूया. कधी विदूषक होऊया, तर कधी चार्ली चॅप्लिन होऊया. पण एक मात्र नक्की, सगळेजण मिळून हा निर्धार करूया, या रडण्याला हरवूया, या रडण्याला हरवूया आणि हसण्याला जिंकूया. या रडण्याला हरवूया आणि हसण्याला जिंकूया. सोडून टाका सगळ्या चिंता, चला आनंदाने जगूया, चला आनंदाने जगूया, चला आनंदाने जगूया.